आम्ही हा आषाढी एकादशीचा कार्यक्रम दरवर्षी साजरा करतो। मुख्य हेतू हा कार्यक्रमाचा म्हणजे मुलांना आमचे संस्कृती प्लस व ह्या दिवसांचे महत्त्व पटवून देण्यासाठी हा आम्ही कार्यक्रम सुरुवात केली आहे। तर आषाढी एकादशी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही मुलांची दिंडीचा कार्यक्रम केला आहे। ह्या आषाढी एकादशी निमित्त आम्ही दरवर्षी हरण पंचकृषी हायस्कूल मुख्याध्यापक आणि सगळे शिक्षक वर्ग विद्यार्थी वर्ग एकत्र येऊन या ठिकाणी ही आषाढी एकादशीची दिंडी काढतो। त्याच्यामागे मुख्य उद्देश म्हणजे हरिनामाचा एक गजर, जनजागृती आणि जनजागृतीच्या माध्यमामधून लोकांपर्यंत सध्या जी अंधश्रद्धा आहे किंवा इतर गोष्टी ज्या देवाधिकांच्या जास्त वाढलेल्या आहेत तर त्याच्यामधून लोकांना एक साधारणपणे हरिनामाच्या गजरातून एक साधारणपणे विश्रांती मिळण्याकरता किंवा त्याच्यामध्ये जनमानसामध्ये सुधारणा होण्याकरता आम्ही हा दिंडीचा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे। मुख्य उद्देश जनजागृती आहे। पंढरपूरला काही सगळे लोक जाऊ शकत नाहीत, परंतु या दिंडीच्या माध्यमामधून आम्ही पंढरपूरच्या विठोबापर्यंत पोचू शकतो असा एक आमचा भाव आहे। आणि ही परंपरा आमची आहे। ही परंपरा भारतीय संस्कृती जपणं फार महत्त्वाचं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सगळ्या गोष्टी करत जातो। पंढरी